तर आज आपण बनवणार आहोत गुळाची तीळ रेवडी। ही खूप क्रंची आहे। याची रेसिपी मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे आणि या संक्रांतीला तुम्हीही बनवा तिळगुळ रेवडी। तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला। तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल। तर या संक्रांतीला बनवा घरच्या घरी तिळगुळ रेवडी। चला तर या रेसिपीला आपण सुरुवात करूयात। हॅलो फूडीज, नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पद्मश्रीज किचनमध्ये। आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांत स्पेशल तीळ रेवडी। तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे 1 कप तीळ, 1 कप गूळ, सोडा 2 चिमूटभर, 1 चमचा तूप। जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही बटर देखील वापरू शकता। आता आपण रेवडी बनवायला सुरुवात करूयात। येथे मी तीळ हलकेसे भाजून घेणार आहे। गॅस मी मीडियम फ्लेमलाच ठेवणार आहे। जर हाय फ्लेमवरती जर मी तीळ भाजले तर ते तीळ कडवट बनतील, त्याच्यामुळे गॅस हे आपण मीडियम फ्लेमवरती ठेवूनच तीळ भाजून घेणार आहोत। तीळ हे 3 ते 4 मिनिटांमध्ये भाजून होऊन जाईल। तिळाला आपण 3 ते 4 मिनिट भाजून घेतलेला आहोत। हे तिळांमधून चटचट करण्याचे आवाज येत आहे। आता या स्टेजला मी गॅस बंद करत आहे। भाजलेल्या तिळामधून खूप खमंग असा वास येत आहे। हे आपले तीळ भाजून झालेले आहे आणि तिळाचा हलकासा कलर चेंज देखील झालेला आहे, तुम्ही पाहू शकता। आता मी गॅस बंद केलेला आहे। आता आपण गूळ मेल्ट करून घेऊयात आणि मी गॅस देखील मीडियम फ्लेमला चालू ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये मी अगदी 2 चमचेच पाणी घालणार आहे। गुळांमध्ये कधी-कधी खडे, काड्या किंवा दोरी वगैरे असे बरेचसे इम्प्युरिटीज असतात, त्याच्यामुळे हे कधीही आपण गूळ असं उकळून म्हणजे असं मेल्ट करून घेतलेलं चांगलं असतं। गूळ उकळलेला आहे। आता मी गॅस बंद करून घेत आहे। आता या पॅनमध्ये मी या स्ट्रेनरच्या सहाय्याने वितळवलेलं गूळ गाळून घेत आहे। जर तुमच्याकडे हे जर असं स्ट्रेनर नसेल तर तुम्ही चहाची गाळणी देखील वापरू शकता। हे असे इम्प्युरिटीज असतात, हे गाळण्यामुळे बाहेर निघतात, त्याच्यामुळे हे गाळणे कंपल्सरी आहे। आता हे आपल्याला प्युअर गूळ मिळालेला आहे। आता याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घालून घेत आहे आणि गॅस ऑलरेडी ऑन केलेला आहे। आपलं तूप मेल्ट झालेलं आहे। आता याचे आपण 3 तारी पाक करून घेणार आहोत। 3 तारी पाक म्हणजे ज्यावेळेस आपण ही गुळाची तार असते ती हातामध्ये घेतल्यानंतर असं पटकन तुटली पाहिजे। मी तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवते इथे, तर त्याला 3 तारी पाक असे म्हणतात। हे मी इथे थोडंसं पाणी घेतलेलं आहे। तर आता याच्यामध्ये हे आपलं जे उकळलेलं गुळाचं पाक आहे ते आपण थोडंसं घालून घेऊयात आणि चेक करून घेऊयात की पाक झालेला आहे की नाही। हे तुम्ही पाहू शकता, हे मला अजून देखील मऊ लागत आहे। याचा अर्थ असा आहे की अजून तो थोडा शिजला गेला पाहिजे। मी आणखी एकदा पाहून घेत आहे। ह्या पाण्यामध्ये मी हे गूळ असं टाकलेलं आहे, तर आपण चेक करून घेऊयात। हे असं कट झालं पाहिजे, इमिडिएटली ही तार अशी तुटली गेली पाहिजे। ही तयार झालेली आहे आपली गुळाचा पाक। आणि आता याच्यामध्ये मी 1 चिमूटभर सोडा घालून घेत आहे, अगदी थोडंसंच। हलकासा कलर चेंज झालेला आहे। आता मी गॅस बंद करून घेत आहे। हे गरम असतानाच याच्यामध्ये मी तीळ घालून घेत आहे आणि अगदी थोडेसे तीळ बाजूला ठेवणार आहे। याला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि हे गरम गरमच याच्यावरती घालून घेत आहे। हे खूप गरम आहे, त्यामुळे ज्यावेळेस ही कृती तुम्ही करता त्यावेळेस थोडंसं सावधगिरीनेच करा। मी थोडेसे तीळ जे आपण काढून ठेवले होते ते घेत आहे। मी हाताला थोडंसं तूप लावून घेतलेलं होतं। थोडंसं प्रेस करून घेऊयात हे असे।
आणि याला या तिळामध्ये बुडवून घेऊयात थोडंसं. हे आता थंड होत आहे त्याच्यामुळे फास्ट करून घेऊयात. तुम्ही कोणताही शेप देऊ शकता इथे. हे आता थोडीशी मऊ वाटत आहे. जसजसे हे तिळाची रेवडी थंड येईल तसतसे ती क्रंची बनत जाते. स्टार्टिंगला शेप हे असे आलेले आहेत कारण की त्यावेळेस खूप गरम होतं गूळ आणि शेवटी हे असे क्रिस्पी बनत गेलेत. जर तुमच्या घरात तुम्ही जर हे खूप प्रमाणामध्ये जास्त प्रमाणामध्ये जर बनवत असाल तर जे फॅमिली मेंबर्स असतात मोठे वगैरे तर त्यांना घेऊन हे तुम्ही करा. कारण की हे गरम असतानाच फटाफट केलं तर त्याचे रिझल्ट्स छान भेटतात. तर ही पूर्णतः थंड झाली आहे. तर मी तुम्हाला एक कट करून दाखवते. छान क्रिस्पी झालेली आहे. तर ही तयार आहे आपली गुळाची रेवडी. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.